नमस्कार मैत्रिणींनो, समीक्षाच रेसिपीमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत। मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत प्रसादाचा शिरा। एक खास चवीचं वैशिष्ट्य असणाऱ्या प्रसादाच्या शिऱ्याचं साहित्यही प्रमाणबद्धच असावं लागतं। तर आपण इथे बघूया प्रसादाच्या शिऱ्याला लागणारं साहित्य। आपण इथे घेतलेलं आहे 1 वाटी साखर, 1 वाटी रवा, 1 वाटी तूप व दुधाचे प्रमाण आपण इथे रव्याच्या दुप्पट म्हणजेच 2 वाटी घ्यायचे आहे। याशिवाय सुक्या मेव्याचे काप व इलायची आणि मनुके आणि चारोळ्याही आपण घेतलेल्या आहेत। सोबतच आपण 1 केळी घेतलेली आहे। गॅस मंद आचेवर करून तिथे एक पॅन ठेवलेला आहे। मी त्यात 1 वाटी साजूक तूप टाकलेलं आहे। साजूक तुपामुळे प्रसादाला एक छान चव येते आणि एक छान सुगंधही येतो। इथे तूप वितळलेलं आहे। थोडं गरम झाल्यावर आपण त्यात 1 वाटी रवा टाकायचा आहे। प्रसादाचा शिरा बनवताना शक्यतो रवा हा बारीकच घ्यावा। त्याने काय होतं की शेवटपर्यंत आपला जो प्रसादाचा शिरा आहे तो मऊ आणि लुसलुशीत राहतो। रवा इथे ढवळत राहायचा आहे। रवा अगदी व्यवस्थित छान भाजला गेला पाहिजे। रवा साधारण 5 ते 7 मिनिटं भाजत राहायचा आहे। रवा जितका छान भाजला जाईल तितका तो प्रसादाला चव छान येईल। हळूहळू रव्याचा कलरही बदलत जाईल। आता इथे मी अर्धे केळ्याचे काप टाकलेले आहेत। केळी मॅश करण्याची गरज नाही, कारण ते रव्यात ढवळत असताना बारीक होतीलच। रव्यात केळी ही ऑप्शनल आहे। इथे आपला रवा छान भाजला गेलेला आहे। आपण आता त्यात थोडे काजू बदामाचे काप आणि सोबतच मनुकेही टाकणार आहोत। थोड्या चारोळ्या। सर्व जिन्नस टाकल्यावर व्यवस्थित आपण इथे परतून घेणार आहोत। तूप तसे गरम असल्यामुळे हे सर्व पदार्थ नीट भाजले जातील। साधारण 1-2 मिनिट आपण हे हलवत राहायचं आहे। इथे छान रवा भाजलाही गेलेला आहे आणि सर्व जिन्नस छान भाजले गेलेले आहेत। आधीच बाजूला गरम केलेले दूध आपण याच्यात सोडलेले आहे। दूध टाकल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचे। छान परतून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने बनवलेला प्रसादाचा शिरा हा खूप छान लागतो चवीला। आणि ह्या शिऱ्याचं वैशिष्ट्य असं असतं की याची चव जी आहे ती आपण नेहमी केलेल्या शिऱ्यापेक्षा जरा वेगळी असते। आता आपण इथे टाकणार आहोत 1 वाटी साखर। साखर टाकल्यानंतर आपण पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे।
साखर छान मिक्स झाली की इथे आपण 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ घ्यायची. वाफ घेतल्याने रवा छान मऊ आणि मोकळा होतो व शेवटपर्यंत लुसलुशीत राहतो. तुपाच्या आणि दुधाच्या योग्य प्रमाणामुळे शिरा इथे लुसलुशीत राहतो आणि त्याची चवही छान येते. इथे आपला प्रसादाचा शिरा झालेला आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.